नमस्कार, मी राजश्री आपले मनपूर्वक स्वागत करत आहे। उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कच्ची कैरी आलेली आहे। तर आजची आपली रेसिपी आहे कच्च्या कैरीचा मुरंबा म्हणजे साखर आंबा। मुलांना जाम आणि सॉस देण्याऐवजी आपण त्यांना अशा प्रकारे साखर आंबा बनवून दिला तर ते नक्की आवडीने खातील। तर हा साखर आंबा वर्षभर कसा टिकवायचा याबद्दल मी काही टिप्स शेअर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मुरंबा बनवण्यासाठी मी इथे 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत। या कैऱ्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत आणि त्यांची साल काढून आपण या कैऱ्या किसून घेऊयात। आपण इथे आंबट गोड असा मुरंबा तयार करणार आहोत, त्यासाठी मी इथे कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत। तुम्हाला जर मुरंबा थोडा गोड हवा असेल तर तुम्ही थोड्या पिकलेल्या कैऱ्याही मुरंबा बनवण्यासाठी वापरू शकता। तर आपल्याला या दोन्ही कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे। आंब्याची साल काढून झालेली आहे, तर अशा प्रकारे आपण दुसऱ्याही आंब्याची साल काढून घेऊयात। आणि दोन्ही आंब्याची साल काढून झाल्यानंतर आपण आंबा किसणीने किसून घेणार आहोत। तर तुम्हाला किसणीने आंबा किसून नको असेल तर तुम्ही आंब्याचे छोटे छोटे कापही तयार करून घेऊ शकता। दोन्ही आंबे आपण किसून घेतलेले आहेत, तर दोन्ही आंब्यापासून आपल्याला एवढा किस मिळालेला आहे। तर असा लांब सडक किस आपण किसून घेतलेला आहे। तर आता हा किस आपण मोजून घेणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये साखरेचे प्रमाण किती वापरायचे याचा अंदाज आपल्याला येईल। तर आपण इथे आंबट गोड असा मुरब्बा तयार करणार आहोत, तर त्यानुसार आपण इथे साखर वापरणार आहोत। तर त्याआधी आपण तयार झालेल्या किस वाटीने मोजून घेऊया। तर जेवढी वाटी किस भरणार आहे तेवढी वाटी आपण इथे साखर वापरणार आहोत। तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण आपण इथे आंबट गोड असा मुरब्बा तयार करणार आहोत, तर जेवढा किस भरेल तेवढीच आपण इथे साखर वापरणार आहोत। तर साधारण आपल्या 1.5 वाटी किस झालेला आहे। तर कढई आपण गरम करून घेतलेली आहे, तर आपण याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घालूया। तूप गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत। तर मी इथे 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, त्या घालून घेऊयात। आणि 2 ते 3 तुकडे आपण इथे दालचिनीचे घेतलेले आहेत, तर यामुळे आपल्या मुरब्ब्याला छान अशी टेस्ट येते। तर आता हे मसाले आपण 1 मिनिट तुपामध्ये परतून घेऊयात। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याची पूड करूनही याच्यामध्ये घालू शकता। तर आता आपण तयार केलेला हा किस या तुपामध्ये आणि मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत, म्हणजे या मसाल्यांचा छान फ्लेवर आपल्या साखर आंब्याला येईल। 3 ते 4 मिनिटं आपण हा किस तुपावर छान असा परतून घेतलेला आहे आणि आता किसही थोडासा सॉफ्ट झालेला आहे। अजून थोडा वेळ आपण किस परतून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊयात। तर आपण इथे 1.5 वाटी किस घेतलेला आहे, तर त्यानुसार आपण इथे 1.5 वाटी साखर घालून घेणार आहोत। तर आंबट गोड साखर आंबा तयार करण्यासाठी मी इथे किस जेवढा भरला आहे तेवढीच साखर वापरलेली आहे। तर तुम्हाला जास्त गोड असा साखर आंबा हवा असेल तर तुम्ही अजून थोडी साखर याच्यामध्ये घालू शकता, पण आंबट गोड मुरंबासाठी एवढी साखर पुरेशी आहे। तर आता आपण ही साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात। तुमच्या कैऱ्या जर गोड असतील तर तुम्ही साखरेचे प्रमाण कमी करावे आणि आंबट असतील तर साखरेचे प्रमाण थोडेसे वाढवावे। तर आंबा किती गोड आहे आणि आंबट आहे याच्यावर तुम्ही इथे साखरेचे प्रमाण ठरवा। साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, तर अजून 1 मिनिट आपण हे असेच परतून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता आपली साखर पूर्णपणे अशी विरघळलेली आहे। तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण हे 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहोत। 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत, तर झाकण खोलून पाहूया की आपला साखर आंबा तयार झालेला आहे का। तर आपण हे परतून पाहूयात। तर साखर आपली बऱ्यापैकीच आटलेली आहे आणि साखर आंबाही बऱ्यापैकी शिजलेला आहे, तर आपण तो थोडासा परतून घेऊयात। तर आपल्याला याच्यातील पूर्ण पाणी आटवून घ्यायचे नाही, कारण थंड झाल्यानंतर साखर आंबा
घट्ट होतो, तर त्यासाठी आपण तो सैलसरच ठेवणार आहोत. आता आपण याच्यामध्ये चवीसाठी थोडेसे मीठ टाकून घेऊयात आणि आपल्या साखर आंब्याला छान अशी टेस्ट यावी यासाठी आपण याच्यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये केशरी घालू शकता, यामुळे साखर आंब्याला छान रंग येतो. तर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया. हा साखर आंबा तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता आणि चपातीला लावून तो रोल करून खायलाही देऊ शकता. तर बाहेरील सॉस आणि जाम आणण्यापेक्षा अशा प्रकारे जर आपण आपल्या मुलांना साखर आंबा म्हणजेच मुरंबा तयार करून दिला तर ते आवडीने खातील. आता जसजसा आपण हा साखर आंबा परतत जाऊ तसा तो घट्ट होत जातो. तर या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपण तो हलवून घेणार आहोत, म्हणजे तो तळाला लागणार नाही. तर आपला एक तारी पाक पण तयार झालेला आहे आणि आपला मुरब्बाही तयार झालेला आहे. तर हा मुरब्बा तुम्ही स्वच्छ आणि साफ करून घेतलेल्या बरणीमध्ये ठेवा, म्हणजे हा मुरब्बा वर्षभर असा छान टिकला जातो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही हा साखर आंबा घरी नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.